फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. अरे तुझ्या मायला तुझ्या अंगावर पाणी उडलं. अरे गबसा सरकारी माणूस आहे ती, सरकारची गाडी आहे ती, सरकारी आहे. अरे या बेण्या सर कापड बघावली की रे माझी. आता ही कापड कोणाचं बाद व्हायचं होय. तुझी कापड तूच धुवायची, नाहीतर वहिनी आहे की घरी धुवायला. या दांग्या शहरांनी केलेली खान आपण काय म्हणून धुवायची. अरे धुणं भाग आहे आणि सरकारी खान धुवायसाठीच आपला जलम हा आहे. नाही नाही, ह्यो अन्याय आहे. या शेतकऱ्याच्या जीवावर समजत जग जगत. अरे आपण पिकवले नाही तरी खाणार काय. भाऊजी तुमचं खरं आहे, पण हे आजकालच्या व्यवहारात बसत नाही. खरं आहे वहिनी, आपण समजीच एकमेकांच्या जीवावर अवलंबून आहे. अरे या आपल्याला आपणुकीच्या मानाने आपल्याला मिळतंय काय. वरीसभर मरमर रानात मरायचं आणि लाखाने हे न्यायचं, आपण चिल्लरवर जगायचं. अरे ह्यालाच म्हणते सरकारी कच का. आईला कुणीकडनं साहेब झालास. सरकारी म्हण सरकारी डोस काय का मडक. ए शट अप, कानाखाली आवाज काढली शिवी दिल्याव. आपला राग लय वाईट आहे, सरळपणानं कोंबडी भरून दे, नाहीतर तुला बी दुसऱ्या हातात ह्या कोंबडी सारखं धरीन. हसता काय त्याला आवरा. शान नाही, आमचं ऐकत नाही ते. काय नाही ऐकत. हा ऐकतं तुम्हाला सगळ्यांना आवडत नाही. आमचा बा एवढा दांड काय, त्याला बी मी आवडत नाही. हसून साधारण घ्यायचं का आधी कोंबडी भरून दे. काय नोटा, अरे पैसे काय बघितलं नाही काय. आधी कोंबडी जित्ती करून दे. अरे कृष्णा, अरे मेलेलं प्राणी काय कुठं जितवत असतो वय खोळ्या. मग जितेची मला माझं वेळ शेणी आहे. सरकारी म्हण सरकारी सरकारी साहेब, पैसे खाऊन फुगलाय बघा कसा. अरे आराम करा. कोणाचा पैसा खाल्ला रे. आमच्या बाबाचा. 3 वर्ष झालं तालुक्याला हेलपट घालतोय. सावकाराच्या कर्जाचं व्याज भागून कटाळला.
आईच्या अंगावचं दागिनं गेलं, अर्धा एकर शात गेलं तरी तुमची पोट भरणार रे। खरं तर तुम्हाला उलट टांगून दूध धुतलं पाहिजे। तुम्ही सरकारी म्हण सरकारी, अरे तुम्ही सरकारी आम्ही शेतकरी, कुठपर्यंत चालणार रे? आईच्या खुर्चीवर बसून मस्तय नोटा आणि आम्ही ऊन वाऱ्यात राबून सोसतोय तोटा। आईला आमच्या आबाचं काम जर आज माहिती केलं ना तर तुम्हाला साहेब माझं पोरग आहे, माफी करा साहेब। हा कळलं कळलं, तुझं पोरग आहे वय वय वय, जा घरी म्हणजा समजू त्याला समजव। हे चल कुणाशी बोलतोय? आईला किसल्याने साहेबाला चांगलंच फाडलं की होय की। अरे कृष्णासारखा माणूस या गावात आहे ना कोणी नाही। अरे शिकलं सावरलं असतं तर लई मोठं झालं असतं किसण्या। अरे भल्या भल्या असली त्यानं वटणीवर आणलं असतं। आओ पण कोणाचं नशीब कोणी धुन पाहिलंय वही की। अब कुणाचं नशीब कुठं उजाडल आणि कुणाच्या नशिबात कसा अंधार होईल त्याच्या आयुष्यात काय सांगता येत? बरोबर बरोबर काय सांगता येत। राम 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 राम, काय म्हणतो संभा? आमच्या फाईलच काय? तुमच्या कामाचं होय? ठीक आहे फाईल आणि शुक्ला साहेबांच्याकडे जा। साहेब माझी विनंती आहे, माझं काम करा। अरे संभा तुझी फाईल मी साहेबाकडे पाठवली होती पण साहेब कामच नाही करत, त्याला मी काय करणार? माझ्यासाठी करायची, पोर बाळ उपाशी राहायला लागलेत, पेरीचं काम तटलंय जीप। साहेबांनी केल्याशिवाय काम होतच नाही, साहेब नाहीच करत त्याला मी काय करू? राम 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 राम। आ संभा कर्जाचं काय केलं माझ्या? अरे तू पुन्हा आलास का? अरे बाबा तुला किती वेळ सांगायचं, यापूर्वी चार वेळ सांगितलं, पाचव्यांदा सांगतो। तुझी फाईल मी साहेबांच्याकडे पाठवली, ती फाईल वरती गेली, वरच्या साहेबांनी पास केल्याशिवाय तुझं लोन मंजूर होणार नाही, हे तर बरोबर आहे का नाही? मग फाईल साहेबांकडे येईपर्यंत जरा थांब की, जरा दम धर। तुझी फाईल मंजूर झाली की मी घरला येऊन सांगतो मग झालं का नाही। आता जा बघू, पुन्हा पुन्हा सतवू नको बाबा, जा कटळा आला मला तुझा, ये। सूर्यनारायणा तू आहेस म्हणून मी फिरती मी हाय, पण या फिरती मी वर जिकडे बघावं तिकडे दुःख सुख आहे। शेतकरी पिसून पिसून मरायला लागलाय, आई तुझी कृपा कवा होणार या लेकरांवर? राब राब राबून गोण्याने भरून पिकवलेलं जाते अर्ध्याच्या पेढीवर आणि सावलीत बसून नोटा मोस्ता मोस्ता त्यांची ढेरी पुढच्या टेबलाला टेकली आणि पिकवणारी मात्र मरायला टेकली। हे हे कवा बदलायचं? कष्टकरी शेतकरी कवा सुखी व्हायचा? तुमची कृपा झाली तर काय वाटेल ते होईल, आमचं भलं करा, आम्हाला सुखी करा। वहिनी वहिनी वहिनी, संभाजीने जीव दिला। काय केलं तुम्ही? काय केलं आम्हाला? कंटाळलं का? आमच्या पोटातल्या भुकेने बळी घेतला तुमचा। अरे रडू नको बाई, मला पाहिजे नाही मारायचं होतं, मला आकरून द्यायचं होतं, माझा मी निघून गेलं मला सोडून गेला काय? अरे बाळा ते दैवाला चुकलं नाही, देवाला चुकलं नाही, ते तुला मला कसं चुकलं? अरे रडू नको बाळा, रडू नको। हरला हो तुम्ही हरला, अव कसल्याही संकटाला तू आणले पण लक्ष्मीला अंतर देणार नाही, ही सात पावलं सांगताना घेतलेली शपथ विसरला असं तुम्ही? आवनी धान्य गावाने खुळं ठरवलेल्या लेकरासाठी तरी जगायला पाहिजे होत तुम्ही, स्वतःला आवरणार आहे
आणि या लेकराला भी सावरणार आहे. कर्जाचा बोजा सोसन म्हणून याने जीव टांगला येशील आणि पोरकं केलं या पोराला. पर मी नाही हरायची. लक्ष्मी म्हणतेत मला, मी जिनी निघून समद कर्ज भागवीन. आणि यो वाडा माझ्या किस्से आणि त्याच्या बायकोची गावातली इस्टेट म्हणून जपीन. समद्या संकटाला तोंड देईन. पर या संभाजी पाटलाचं नाव पांढऱ्या कपाळ्याने घेता घेता या किस्नेच्या नावाचं कुंकू लावणारी लक्ष्मी या वाड्यात आणून संभाजी पाटलाचा वाडा पुन्हा आनंदाने भरून जाईल. त्याच्या नातवंडाने हा वाडा हसत खेळत जाईल. पर दुःख एकच संजनी हे बघायला तुम्ही नसतील. गाडी चालली घुंगराची वाटवाई डोंगराची. हे लावड्या गाडी चालली घुंगराची वाटवाई डोंगराची. हे हा गाडी चालली घुंगराची वाटवाई डोंगराची. हे आहे हा अगे दिसतंय हेच गाव का आणखी दहा बारा गाव हिंडायचे आहेत ग. वय वय हेच तुझ्या बाबाच्या मैत्रीचं गाव आहे. अगं पण तू आपला ओळखर का? अरे बघायची ओळख सांगून, नाहीतर पुढे तिकडे मुलुक थोडा. अरे किसनिया जिथं मिळेल काम तिथंच गाळायचं काम. वय काम करायला नाही म्हणत नाही गाय. मग परी पोटात अन्न तर पाहिजे. बैल बघ कशी वैरण नाही म्हणजे हपाळायची. पार माझ्या तर पोटात आग पडली आहे बघ. आहे हा बारका असतो तर बरं झालं असतं बघ. का रे बाबा अगं अंगावर तर पेला असतो. हात मोड द्या खुळा रे खुळा. खुळा किसन्या म्हणतात ते काही खोटं नाही. अरे गाढवा एवढा मोठा झाला तरी अक्कल नाही आली तुला. भूक लागली म्हणा खुळा कुठचा. का शनेशनी भूक लागत नाही. चल मोड द्या चल मोर चल. हा चल चला चल रे डावड्या. अरे तुला का मला काय म्हणालास? हा हंटर बघितलायस का? आणि हा चाबूक पाहिला सर. अरे वाद्या तो गत गाय त्याला वादीची कमाल लावतो. पैस बोल रे गबाळ्या. तुझा हंटर आणि माझा चाबूक लढायचं का बोलू बांडगोळ्या. मला बांडगोळ्या म्हणतो काय रे. तुझी मौत फक्त बोलून आली आहे तुला. गावच्या शिवभर तुझा मोडता पाडतो. मला भडकलं नाही सांग कोण माहिती. निगर हत्यारात लढायचं का बोल. आधी शिकारीला जाऊन येतो मग बघतो तुझ्याकडे. उंदीर मारणार का सासा. कळली तुझी ताकद. अरे चल चल मुर्दिया. अगं जाऊया की दोस्ता घे तुझा माल तुला. स्टुपिड नॉनसेन्स इडियट. अरे दोस्त म्हटलं की रे काय समजा इसरून. चला रे माझ्या वागानं. मूर्खच आधी भांडणं करतोय नंतर मित्र म्हणतोय. ते तर नाही ना त्याला मी तेच सांगितलं पण ऐकायलाच तयार नाही ना तो. अहो पाहुण पाहुण आम्ही का तुम्ही? आव दादा पाहुण आम्हीच आहे पण तुम्ही या गावचं पुढारी माणूस जणू. हो ह्यो आहे पुढारी आणि ह्यो आहे पेंढारी आणि हे आहे भिकारी. अहो तुम्ही कोण का असाना मला एवढं सांगा. हिथं आमच्या बाबाचा मैत्र कुठं राहतो? आधी हे सांग तुझ्या बाबाचा मैत्र कोण आणि त्याचं नाव काय? त्यांना मी नाही कधी बघितलं. हा पण आमची आई त्यांना चांगलं वाटते. असं का? इनामदार म्हणतात त्यासनी.
म्हणजे आबाई नंबर म्हणतो की काय वही वही तेच ते चला की म्हणतो चला की या हा या आमच्या मागे या मंडळी आता हे ठरले नक्की नव मग चला निघायची तयारी साहेब अहो आबासाहेब नुसता आबासाहेब बाबासाहेब मोर काहीतरी बोला की सांगतो की अहो तुमच्याकडे कोणतरी नवीन पाहुणे आलेत अरे काय पाहुणे काय रोजच येतात रोजच्या पैकी कोणीच नाही म्हणजे एक बाई आणि एक बापे आहे माय लेकरू असावं मग असावं तर पाठवून दे जावा आल्यात नुसता आबासाहेब बाबासाहेब कोण तुम्ही ओळखले नाही वहिनी तुम्ही संभाजी कुठे आहे नाही नाही कवा झालंय नुकतंच पारधी झालं आणि तुम्ही लगेच गाव बी सोडलं आता काय राहिले त्या गावात कुकाच्या टिया संग समजलं केलं जमिनी कुठ संभी कर्ज भागवली आणि गाव सोडलं आम्ही संभाजी पाटलाची निशाणी म्हणून गावचं घर सांभाळून ठेवून या कठीण प्रसंगात आधारासाठी तुमचा रस्ता धरला मामाकडे जाऊ म्हणलं तर आई म्हणली रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली माणसंच चांगली असतात खरं आहे पोरा तुझ्या आईचं म्हणणं अगदी खरं आहे अरे तुझा बा आणि मी लहानपणीचं मैत्र इकडे मी दत्तक म्हणून आलो शरीरानं लांब गेलो रे पण आमची मैत्री नाही तुटली वहिनी मी आपला हात जोडून सांगतो हे बघा इथनं पुढे हा वाडा या वाड्यातली सबदी माणसं तुमची आहे ती जन्मभर राहावा दोघ बी इथच पर तुमच्यावर बोजा म्हणून नाही राहणार आम्ही आबासाहेब आम्हाला काबाड कष्ट करायची सवय आहे तेव्हा तुमच्या शेतावर राबू आम्ही नोकर चाकर म्हणून नाही नाही राबताना नोकर चाकर म्हणून राबू आणि खाताना आबासाहेब इनामदारा परमान स्वतःला धनी समजून खाऊ अहो पर तरी पण आबासाहेब वाटसा वाटसर उन्हात अनात झाडाच्या सावलीत झोपताना जागा साफ करून झोपतो या मग हे समध आयुष्य या झाडाच्या सावलीत काढायचे मग त्याची सेवा नको करायला अहो पण आबासाहेब माझा नवरा आयुष्याची लढाई हरला कर्जाच्या भ्यान आणि या आढानी लेखराच्या काळजीनं घळपास लावून घेतला मरल्या संसारातून उठवलं आम्हाला परम्या हिम्मत हरली नाही शेतकऱ्याची लेख आणि शेतकऱ्याची बायको आहे म्या काळ्या आईच्या सेवेपरी या जगात काय बी मोठं नाही बराबर कष्टाची भाकरी आम्हाला खाऊ द्या हीच विनंती आहे वहिनी अहो तुमचं वहिनी म्हणून नाही माऊली म्हणून स्वागत आहे हे बघा माझी जी जमीन आहे मळा आहे रान आहे ही समज तुमच्या मायलेकराच्या हवाली करून देतो कस राधा हे राधा आले आवा हो किती काही कराल अहो कधीतरी लेट होते का मी शाळेत जायला आणि 11 ची शाळा आहे आता फक्त 10:15 वाजतायत माझा ऐकणार आहेस का तू काय हेच ना की संध्याकाळी याल कदाचित उशीर होईल आणि कदाचित मुक्काम घडेल आणि मुक्काम घडला तर फोन करून कळवाल माझं जरा ऐकशील का आबा हो रोज रोज हेच ऐकून पाठ झालाय आता मला काय पोरगी आहे म्हणायची बघितलं काय ये इकडे दाखवतो तुला काय हे बघ पोरी यांची नीट काळजी घे बरं का वहिनी ही माझी पोरगी बरं का बर आम्ही जाऊन येतो कामाला बर पण आबा संध्याकाळी लवकर या बर का मुक्काम करू नका नाही माझी आई नाही मुक्काम करणार मग तर झालं येतो बर का वहिनी ए पोरा चला मंडळी झालं म्हणजे आज माझी शाळा बुडली एवढी मोठी झाली तरी आमच्या शाळेत जाती वय तुझ्या पेक्षा धाकट्या पोरी हायस्कूलला जाते तर अशा मास्तरनी वाणी हो का मग मी पण मास्तरीनच आहे म्हटलं मग तुला ऊ काढता येते ऊ घासतेस काय मास्तरीने मला उकार द्यायला पाहिजे अगं वला मात्र ऊ महाराज वला मात्र नाही वला उकार ऊ तेच ते गक्कीर मूर्ती माफी करा पोरगा अडानी आणि आगा उभी आहे मला तर भाई भीतीच वाटते अगं भ्यायची काय कारण आहे पट्टे असल्या
तुझीच भीती वाटते मला मूर्ख कुठला आहे शिवेदी दे बघ गप किरे पार्ट्या हे थांब तुमच्या चहा करत नाहीत करत्यात पण असं दारात देत नाहीत घरात देतात चलो मावशी आहे घुस घर अरे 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 मास्तरीन बाईची शाळा साफ केली गड्याला अरे एक गोष्ट खरी आहे गड्या कंची आई हिम्मत वाली आणि पोरग निष्पाप आणि भाबड हाय अरे निष्पाप आणि भाबड जरी असलं तरी तरण बांड हाय हे विसरून चालायचं नाही अरे ती काळजी आपल्याला कशाला ज्याचं ते करतील परगावच्या माणसाची काळजी आपण का करायची अरे परगावची जरी असली तरी बी ती माणसंच आहेत माणसाने माणसासारखं वागावं असं आपला धर्म सांगतो हे खरं आहे गड्या या वहिनी स्वतःच्या डोळ्यांनी बघून घ्या कुणी सांगितलं तुम्हासनी देवाच्या दयेनं 150 एकर जमीन आहे पण आता या माऊलीकडे लक्ष देणं आमच्यानं नाही होत आता आम्ही आलोय ना वो या उजाड माऊलीला हिरवा शालू नेसू आम्ही आता एवढ्या मोठ्या फिरती मिला एवढा मोठा शालू असेल का बा तुमचं लेकरू लय भोळं दिसतंय आता वहील की शान तुमच्या कृपेनं म्हणजे मी शाना नाही रे बाबा असं कोण म्हणते तुम्ही शाना आहे बाकीचे आहे ती 150 आहे म्हणजे म्हणजे सांगतो चला चला या बघून घ्या मला काय अवस्था झाली पिकाची एवढा मोठा माणूस पण शेताची पर का अशी केली गरीब माणसानं हा पण ही पट्टे शेती पिकवणार माझा गुणाचा र राजा रिलॅक्स ये ना बस रिलॅक्स जस्ट रिलॅक्स यार किती घाबरली आहेस एखादी हरिण बावरावी तशी बावरली आहेस तसं नाही पण हे सगळं वातावरण मला अपरिचित आहे अगं आपल्या दोघांचा तरी कुठं परिचय होता पण नंतर परिचय झाला आणि त्या परिचयाचं रूपांतर प्रेमात झालं झाला ना हो ना अगं चाचरतीयस कशाला हो किंवा नाही एवढं सांग अरे पण कस समजवावं हिला प्रिया डार्लिंग मला वाटतं की मी तुला इथं आणून खरोखर चूक केली तसं नाही रे मग कस तू एवढी घाबरली आहेस की तुझ्याकडे बघितल्यावर असं वाटतं की घाबरून तू आश्रमाला एखाद्या आडोशाला उभी आहेस त्याच्या पाठीमागे बरोबर वाघाची गुहा आहे जो तुझ्यावर कधीही झडप घालेल म्हणून तिथून धूम ठोकून पळावं की तिथंच थांबावं अशा संभ्रमित अवस्थेत असलेल्या एखाद्या हरणी सारखी तुझी अवस्था झाली माय स्वीट हार्ट माय डार्लिंग विदाउट युअर परमिशन आय वोंट टच यू हो मलाही तेच म्हणायचंय जरी आपलं प्रेम असलं तरी काही बाबतीत मर्यादा या पाळायलाच हव्यात मी नाही कुठे म्हणतोय मर्यादा पाळल्याच पाहिजेत पण त्या अपरिचितांनी आपल्यासारख्या प्रेमिकांनी अशा संधीचं सोनं करायला हवंय अशी संधी दवडता कामा नाही नाही का दूर राहा याचा अर्थ तुझं माझ्यावरच प्रेम खोट आहे नाही तसं नाही रे शट अप दरवाजा उघडाय जाऊ शकतेस पण लक्षात ठेव प्रिया ही तुझी माझी शेवटची भेट असेल ओ नो ओ येस येस माय डार्लिंग माय प्रिया डार्लिंग मला जाऊ दे मला जाऊ दे नाही नाही अगं सोडली असती पण ते योग्य त्याची माझ्यावर खोट प्रेम करते आहेस
दो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात राम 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 सकाळी सकाळी रानात जायचं सोडून इकडे कुठं काय पण म्हणा दादा साहेब सरपंच पदावर जसं तुम्ही आलात समदे शेतकरी खुशीत आहेत बघा मग अव शेतकरीच नाही सारं गाव खुशीत आहे बर प्रत्येक जण म्हणतोय दौलतराव निंबाळकरांनी गावची सुधारणा कशी करावी हे समद्या जिल्ह्याला शिकवलं अरे वय की समजलं हरभऱ्याच्या झाडावर चढून झाड वाकलं मुद्द्याचं बोला मुद्द्याचं कामाचं बोला नांगूर मला नांगूर पाहिजे बर मला तिपण पाहिजे अस परवाच्या वादळी पावसानं घर पार इसकटलं मला घरावर घालायला पत्र पाहिजे अरे मग पंचायत समितीकडे अर्ज करा की तुम्ही सरकारी योजनेप्रमाणे हे सगळं मिळणार तुम्हाला होय पर ऑफिसर लोक दाद लागू देत नाहीत असं होय बरे बघा हे मंदिराचं काम होऊ जाऊ द्या हा मग मी स्वतः लक्ष घालतो होईल काम तुमचं हा काळजी करू नका तुम्ही आम्ही आहोत ना निर्धास्रा बेटा तुम्हालाच बघत होतो मी काय म्हणतोस काय काम आहे चार हेलपाटं झालं चार वेळा मी आलो तरी साहेब दौऱ्यावर साहेब म्हणतात तुम्ही मग मी काय खोटं बोललोय अरे साहेब नव्हतेच इथं आज तरी आहेत ना हा आहेत पण साहेब बिझी आहेत म्हणजे एंगेज आहेत एंगेज बिझी म्हणजे आता जे आल्यावर मराठी कळत नाही अरे साहेबजी माणसं आल्यात माणसं ती माणसं आणि आम्ही काय कोली कुत्री हाय तसं नाही रे मी स्त्रीलिंगीबद्दल बोलतोय भाई माणसं आल्यात हा महत्वाची मीटिंग चालली त्यांची मीटिंग संपल्यावर तरी मला भेटू द्या हो हो चालेल की एक काम करूया त्यावर आपण जरा चहा पिऊया चहा का नाही मग राहू दे सोमवारीचे चल तेवढं मळणी यंत्र मिळायला पाहिजे बघा मिळणारच की तुमचा हक्कच आहे तो थँक्यू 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 काय साहेब आपल्या घरात तुम्हाला आणून देतो का मळणी तर सरकारकडनं मिळणार सरकारी माल तुम्हाला मिळणारच की मिळणार तुम्हाला पण सुगी संपली पैसे भरलेत मी मला कधी मिळणार ते साहेब सांगतील काय पण साहेब तुम्हाला सांगतील की कशाला काळजी करताय अहो पण मी भेटलो तर ना भेटा की भेटा मी कुठं नको म्हणतोय साहेबाला खुशाल भेटा पण काय हे चहा घेणार का चहा नका नका नाही नका नाही घेत नाही नाही नका नका बर आहोत चला उठा चल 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 तुम्ही पान खाणार ए चार पडदे काय साहेब चार दे ओ मामा आपलं बिल द्या की बिल का ठेवलं तुम्ही हॉटेलचं बिल दिलं नाही तेवढं देऊन या तेवढं थांबा थांबा मामा देतो देतो काय करताय 10 रुपये द्या 10 रुपये पुढे घेतल्या चार अरे बिल कसं सांगायला लागतंय वय एवढं साधी गोष्ट कळत नाही चला जातो मी थांबा थांबा का साहेबाला भेटूया साहेबाला भेटायचंय ना मग पुढल्या सोमवारी या परत आणखी यायचं जायचं गाडी खर्चाला 50-60 रुपये होय ना तसं नका आताच जाऊया 50-60 रुपये पुन्हा जाणार पुन्हा येणार होय की नाही मग आताच 30 रुपये द्या म्हणजे अहो सकाळपासून हात खाजवायला लागलाय अहो बोंड झालं नाही अजून कवा काढायचं काढा काढा किती आहे ते आहेत ना असू द्या चला चटकन अहो साहेबांची मीटिंग संपली असेल साहेब पुढे गेला तर तुमचा प्रॉब्लेम होईल चला चटकन चला शेंगाचे दागिने छान छान अगं मीच दिले तुला असू दे शेंगाचे दागदागिने म्हणे शेंगाचे लेका श्याम ये कोण पप्पा इथं बसलास होय आणि शाळेत कोण तुझा बा जाणार आहे का आता या वयात पाटील तुम्हाला कोण शाळेत घेणार बाकी पाटील तुमचं पोरगं लई हुशार आहे हा हाय कुणाचं या गबरूचं हाय नाक तुमच्यावर गेलंय पट्टू उंडावला त्याच्या त्या मामावर गेलाय तुम्ही काळजी करू नका नाही नाही मला एक सांगा एवढा मोठा वाडा
तू मला एकटीला करमत कसं हो? आता नाही कर म्हणून सांगते कुणाला, मालक गेले ते गेल्यापासून हा वाडा खायला उठतो बघा, पण न कर म्हणून सांगणार कुणाला, कुणीतरी बोलायला चालायला हसायला हवं असं वाटतं हो मला। म्हणून अशा पोरी पोरी गोळा करून ठेंगा फोडत बसल्यात होय, मग टाइमपास होतो की? असं म्हणते होय। अहो त्या परीस एखादा धंदा काढा ना। धंदा? अहो धंदा म्हणजे एवढा मोठा वाडा आहे, इकडे खोली रिकामी तिकडे खोली रिकामी, एखादा उद्योग करा ना चांगला। अहो पण मला भी खूप वाटतं हो, पण कणसा उद्योग काढणार हो? अहो ते आपलं ते कुटायचं चटणी कुटायचं हो। अच्छा अच्छा, म्हणजे डंक म्हणा की? हा डंक घाला की। अहो गावात एक भी डंक नाही, तीन गिरणे आहेत त्या, एवढं तुम्ही सुरू करा, मग रात असू द्या नाही तर दिवस असू द्या, डन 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 सुरूच ठेवा ना। हे बरं आहे पाटील, तुम्ही नाही झक्कच आयडिया दिली बघा। अहो फायदाच फायदा, गावात फक्त तुमचं दन दन, दुसरी मशीनच नाही ना। अहो पण माझ्याकडे एवढं भांडवल कुठून येणार? भांडवल? आता मला सांगा तुम्हाला भांडवल कशाला लागतंय? अहो पण विधवा बाई मी, माझ्याकडे कुठे आहे एवढा पैसा? अहो आता कशाला लागतोय पैसा? तुम्ही तालुक्याला जावा आणि साहेबाला भेटा, महिन्याच्या आत डंग हजर। डन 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 सुरू झालं म्हणूनच फक्त। चला की किती वेळ होताय? जा की गुमत, आम्हाला पण जाऊ दे, चल गो। तो बघ कसं बघतोय। नको नको, मग इकडून चल। असं काय तो? अरे तो बघ इकडेच येतोय। हे बाबा रस्ता अडवतोस होय, आबासाहेबांची लेख आहे ती याद राख, जरा आगाऊपणा केलास तर तुकडं तुकडं करीन आणि ते भाकरी जण खाईन का माळ घातलीस? अग खाऊन तर बघ, लय बेस लागतोय म्हणून आमचा मिलिटरीचा मामा म्हणतो शेपडून मुंडकं टाकलं की समद खायच, लय मस्त लागतंय म्हणून। अरे तू आधी त्याला मार तरी। त्याने काय वाकडे केली आपलं? अग मुख जाणावर ते, जसं आपण आपल्या जीवाला भेटू तसं ती त्याच्या जीवाला भेट, होय की नाही रे? जा बघू आपल्या वाटेनं। गेला बघ, गेला का? जात नाहीस काय रे बाबा, का वाट आडवतोयस? अरे वाट आडवायला मी तुझ्या बाच देणं लागतोय का हिच्या बाच देणं लागतोय? कोणाचा बाग अडतो बघा की, तर वाटच आडवतोय। मग त्याला कवा मारणार आहेस हिला डसल्यावर? नाही नाही हे बाबा जा की, महादेवाची शपथ आहे तुला। बघा शपथ लागू पडली का नाही? नाही तरी बी तू त्याला मारायला पाहिजे होतस। नाही नाही नागसापासनी मारू नये, अहो ती शेतातली उंदरं खात्यात, शेतकऱ्यांचा वैरी नाही तो कायवारी आहे, आणि शिवाय आपण देऊ म्हणतो त्याला। खराय खराय, बैलगाडी उलटली वाटतो। साई सोडून आडवा आलाय, हॉर्न वाजून वाजून कंटाळलो। अरे तुझ्या ट्रकला ब्रेक आहे की नाही? 10-12 फूट घासत आणली गाडी, अजून कसला ब्रेक लावायचा आहे? अरे शेनिया ह्याला आधी दवाखान्यात पळव की। ए मोबाईल केला, आता येतील पोलीस, पंचनामा झाल्याशिवाय। अरे तुझा पंचनामा गेला का अडवाच्या? आवा आवा ह्याला आधी दवाखान्यात न्यायला पाहिजे, आधी ह्याला उजळून टरकट टाक। ए चलाट आधी पंचनामा। अरे ह्यो मी आला तर ह्याचा आईबाप मरतील की, आमचा बा मी आल्या म्हणी। हात लाव लागा, उचला उचला उचला। ए ए थांब, ए सर बाजूला या कर्रापट्या दाडावा करीन तुझ्याही उरावर असेल कचा कचा, आणि तुलाही एका खांद्या घेऊन जाईल दवाखान्यात। बाजूलो बाजूलो चाल। हा बा मी कसा दिसते वार माझ्या गबरू? हा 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 हा, एकदम झाक दिसतोय बर का त्या गोष्टी मधल्या राजावानी। म्हणजे या तळावानी? हे तुझ्या मी वेताळाच्या वेताळ हव लोमकळ तो तो वेताळ तलवार घेऊन जातो तो राजा विक्रम, राजा इक्रम। म्हणजे इक्रम राजावानी? हा हे घ्या, आणि पुढच्या वेळेस तालुक्यात जाल हवं त्याला संघ घेऊन जा। आबा आपलं शेत नांगराय नांगूर आणू? हे तुझ्या नांगराच्या? अरे आपल्याकडे ट्रॅक्टर हाय,
मग मी कशाला जाऊ? अरे लेका, तुला भी सगळी माहिती असायला हवी. आता नुसतं शेतात राबून चालत नाही, नवीन नवीन बियाणं निघालीत, खतं निघालीत, त्याची माहिती तुला मिळायला हवी. आमच्या आईला समध माहिती आहे. त्याच्या तुला नको का? तिच्यामुळे मला समधी माहिती झाली. अरे पण लेका, ते शेतीतलं व्यवहार ज्ञान यायला पाहिजे. त्यात काय, हीच हातसे लेणे का, हीच हातसे देणे का? एवढं चौपासते वय, हीच हातसे लेणे का, हीच हातसे देणे का? हा तुझ्या मारीनी मी तर म्हणतो याला आता घेऊन चला. चल रे, चला तर चला. हा पण आईला सांगून येणार. बाटलीच दूध पिणार पोरग आईला सांगतय. तुझ्या आईला मी सांगतो, तू निघ. वक्के वक्के. हा वक्के वक्के, तुझ्या मारीनी तुझ्या वक्के वक्केच्या. आता काय करायचं या पोराला? बोला आजीबाई, काय काम आहे तुमचं? माझ्या मशीनचं काय झालं? मशीन? शिलाई मशीन. हा शिलाई मशीन ना. हा मी पैसे भरलेत. भरलेत का? काय झालं आजीबाई, तुमचे पैसे जे आहेत ना ते मुदत संपल्यानंतर आमच्याकडे जमा झालेत, त्यामुळे मशीन पुढच्या वर्षी मिळणार. पुढच्या वर्षी? तोपर्यंत मी पोटाला काट घालू. आता काय आजी, ते तुम्ही तुमचं बघा. काय म्हणजे ठराविक मुदतीपूर्वी हे शिलाई मशीन, औषधाचे पंप, नांगर तुम्ही जर घरी घेऊन गेला नाहीत तर ते सरकार जमा होतात आणि पुढच्या वर्षीच्या कोट्यात पण ते मिळत नाहीत. आणि सरकारला काय वाटतं की ह्या तालुक्यातल्या लोकांना त्याची काय गरज नाही, असं म्हणजे पुढच्या वर्षी मिळणार नाही. हा असं असं समजा ना. हा कोण आहे या? नमस्कार. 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 काय हे पाकिट? हा दोन कमी आहेत. हा असू दे, चालते. एक काम करा, काय या आजीनं तुमच्या दुकानात घेऊन जा बर, आणि त्यांना एक शिलाई मशीन द्या. हा हे बघा, फुकट नाही, सरकारी कोट्यात ना. बाकी रक्कम? बाकी? हा त्याची फक्त बाकी रक्कम ना. मला वाटलंच तुम्ही विचारणार ते. ते मी देईन, मी देईन. उगीच गरिबाचे शाप नको. आणि हे बघा, ते नांगर आणि औषधाचे पंप. बर, दोन तीन दिवस शेतकऱ्याची वाट बघतो. बर, शेतकरी नाही आले तर ते पण तुमच्याकडे पाठवून देतो. बर बर. हा पण बाकी रकमेचं लक्ष ठेवा माझ्या. हा हा, जा आजीने घेऊन जा. जा आजी जा. लई उपकार झाले साहेब. साहेब, तुला हजार वेळेस सांगितलं ना विचारून आते म्हणून. आता आपल्याला काय प्रायव्हेट राहिलं नाही साहेब. पण साहेब काय बाहेर एक लई प्रायव्हेट आले. उभं राह नीट. साहेब कोण आहे? साहेब तुम्ही आहे साहेब. आता बोल, कोणाले बाहेर? एक. हा पण कोण काय, काम काय? काम साहेबाला भेटायचं म्हणते. साहेबाला भेटायचं म्हणते. साहेबांना भेटायचं म्हणते. अच्छा अच्छा, बोलो बोलो. आत बोलो. तुम्ही आत घे. आत घे म्हणलं. कोणाला भेटायचं? साहेबाला. साहेबाला भेटायसाठी वजन लागतं, ते आणले का आधी बोल. झिंगले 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 झिंगले. साहेब. अरे वा, हे वय. हा काय हवंय? तुम्हीच की म्हणजे तुमच्याकडेच काम आहे. माझं सांगा की काय काम, काय सांगा. आम्ही माप पाडू पण आमची कामं व्हायला पाहिजे ना. होतील की आम्ही बसलो की इकडं. साहेब बोला. तुम्ही म्हणजे लई इनोदी व्हायचं बघा. काय माहितीये का, आमचा कने एक जुना वाडा आहे. अच्छा. पर बघ कळ मोठा आहे. तुमच्या मनी आहे वाटतं साहेब इनोदी व्हायचं की? तर काय आहे त्या वाड्यात की नाही मला एक डंग सुरू करायचा आहे. नाही तुम्ही सुरू करा की एक डंग शिल्लक आहे ना. आता नशीबच म्हणायचं तर. नशीब म्हणजे काय हो, डंग नसेल तर मागून देऊ की तुमची थोडी. तुम्ही म्हणजे लई भारी माणूस आहे बघा. काहीतरीच काय माणूस किंवा माणूस की महत्वाची. हा पण साहेब चौथा सर बरं आहे की मी आहे ना. काय? यस सर. बाजूला सर. चहा सांगा. हो तीन सांगतो. तीन कशाला? मला निदान चहा तर पिऊ द्यायची. चहा? होय होय होय. कशात पावडर अडकेल? चहा सांगताय जरा गाळून प्या. गाळत गाळतच आलोय साहेब. गाळून प्या. ते बघ तुम्ही जा. माझा हे पिऊ नाही तो. ऑफिस मध्ये मी असं काय करत नाही. घाबरत नाही ऑफिस आहे म्हणून, नाहीतर अशा लय फाईल खाल्ल्यात मी. अरे वसर तांडाचा डोळ्या
फुटलं वैर तुझं ओढ उठला तुला मग रागात आलं नसतं येडी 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 मला येडी म्हणतोस अरे येडा असलीस तू तुझा बाप ए बाप तो गिल्ल तुला तिकडेच पाठवील लईडा आपण हायतो इचार आमच्या आईला तुझे बाकड पाठवितो जा मला कशाला रे कशाला हां जाऊन लगेच झालं विचारपूस करून ये की हां रडते की द्वार मग तुझा नवरा मेला तू नाही रडायची अरे तुझा मुलगा माझी ना कोणता कुळाची कुळा कुळा म्हणतो रे याला अरे देख ना बायकांकडे बघून धक्का मारते मेला तू दिखनेस तू दिखनेस अरे तुझे पेक्षा आमची मस दिखने आहे आता तुझा मुलगा माझी ना मेला मला माहित म्हणतो मेला याचं कोण झालं याला नेलं भवानी सटवे मार फोडलास माझा आता तुझा मार फोडला तुझा मार फोडला काय तुला कुछ फोडते मला का मोठी आई भवानी माझे राधा ही चांगली किसन्याची राधा ही चांगली अरे पार रया गेली वाड्याची एवढा मोठा वाडा एवढा मोठा आमचा आबा पण ही वाडा रंगवायचा कुणी सारं गाव वाडा रंगवायला लागलं या आमचा बी वाडा रंगवायला पाहिजे पार देवळ निघाली आता कोणी कोण ह्याला रंगवाव कस कुठल्या रंगाला रंगवाव हा काय या भीती बरोबर आमचं बी दिवाळा काढायचा विचार आहे तुझा ते बघू नंतर एवढा मोठा वाडा परीक वाटतोय रंगवायला पाहिजे का नाही मग रंगवा की कोणी आबा नाही आबा कशाला पट्टे आहे की एका दिवसात समजा वाडा कचकच करून टाकतो ते आपलं सकाचक करून टाकतो एकटाच एकटाच का राधा ही कृष्णाच्या जोडीला तू नुसती रंगाचा डबा घेऊन उभी राह मग बघ कसं झक्कास रंगवत होते अरे पण आबा साळूत आहे ना साळूता अरे तू लुटून काढणार आहेस का रंगवणार आहेस आबा रंगवायलाच की आम्ही सावजनी रंगवतो यांच्याकडे साळूत्याने रंगवत्यात अरे त्याच्याकरता आपण ब्रश आणू ब्रश ब्रश म्हणजे ते बघते ये जा कपाळ माझं जायला आबा आता तर गब्बसच का मूर्ती कुठलं आबा ही मूर्ती बघा तिव्या तिला ते रंगवू दिला अंगावर रंगवतलास दातच पाडीन तुझे तुला माझा दात दिसणारच नाही का नाही रंगवताना विचारलं फरक बनणार धन्य तू आणि तुझी बुद्धी कुणाच्या भाग्याचा भोपळा लिहिला देव जाणे आबा कुणाला कुणाला भिंतीला का रंग महाग झाला म्हणतात तू रंगाचे नको काळजी करू मी झकास पैकी रंग आणि रंगारी पाठवून देतो तू एक काम कर तू फक्त झकास पैकी भिंती साफसूफ करून ठेव म्हणजे झालं काळजीच करू नका हे बघ लक्षात ठेव इतक्या दिवस आमच्या डोसक्यात जे आलं की नाही ते तुझ्यात आलं शाबास पोरा शाबास गुड गुड ओके ओके इकडून मार आडव अस आडव उभ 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 म्हणजे खालून वर रे खालून वर मार आडव मार आडव मार बडबड अरे किती बडबडतोस अरे मला कळतंय की अरे माझा कायमचा धंदा आहे यो कुठला धंदा धुवायचा म्हणजे आधी धुवायचा आणि मग रंगवायचा रंगव रंगव अरे गेली 10 वर्ष यो धंदा करतो आम्ही तुला कापड रंगवायचे कापड हा नाही बा मी फक्त भिंतीच रंगवतो येडच आहे येडा राधा हे राधा अरे काय रे कशाला ओरडतोयस अग याला कापड रंगवायला येत नाहीत ही नुसती भिताड रंगवतोय अरे त्याला कशी कापड रंगवता येतील सूत रंगवणाऱ्याचं काम असतं ते सूत म्हण सूत त्या आईचं भूत हे बी येडं दिसतंय आपल्याला येतात बाबा कापड रंगवायला काय तुला कापड रंगवता येतात आई शपथ म्हणजे कापडावरती ही अशी डिझाईन काढता येते हो पानं फुलं काढता येतात अगं तुला काढूनच दाखवतो हे घे पानं हे घे फुलं हे घे चेंडू हे घे मोगरा हे घे गुलाब हे घे साई हे घे सुई अगं साई गुलाब रंग राधा माझी रंगवून लागते हे पाहिजे राधा राधा अरे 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 तुझ्या आईला कंबर चांगला जावई निवडला आबा साहेबांनी आबा साहेब पाण्याचं बॅरल कुठे तुमचं सिरपा देवाची कृपा झाली औंदा छान अरे बैल वाघावरी माझी आणि ती उपाशी अरे मळ्यात का हाय का नाही आमची आई कुठं असते कुणच टाक थांबा रे वाघानो वैरण टाकतो तुम्हाला खर माझ्या वाघा तू बी खा अरे किसन्या मुर्त्या
मुर्दिया राधाला रंगीवली राधाला रंगीवली गुळ्या टोस्केचा अरे आपासी कळलं तर चिंता ठेवतील का तुला अगं ऐकून तर घे तीच म्हणे मला कपडे रंगून दाखव मग मी रंगवली अरे किसन्या कवा कळायचं रे तुला कवा कळायचं मोठं झाल्यो मग आता काही लहान आहेस बाई मोठा झालो मी अरे लगीन झालं असतं तर दोन चार पोरं झाली असती की रे वाद्या मकर तर लगीन पोरं काय होते ना आपाप अरे त्यासाठी तुला बायको मिळाय ना ग अगं बायको बायको काय करते आता अनुका बोल बरस ना झालास की ना कोण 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 आहे ती राधा किसन्या का तुला पसंद नाही ती अरे खाल्ली अन्नात घाण करतोस अन्नदात्याच्या लेकीवर वाईट नजर ठेवतोस हाय हाय वाईट नजर म्हणजे काय ग कपाल माझ अरे कवा कवाशा नवायचा रे तू अरे आबा आबा तुझ्या वडिलाप्रमाणे आहेत म्हणजे तुझ्या नवऱ्यावानी अरे मुर्दिया तुझ्या जीवेला काही हो अरे देवा कुठला दगड माझ्या माझ्या पोटी जन्माला घातला रे देवा अगाय आय तूच मारतीन तूच रडती होय आय आय तू अगं तुझ्याशिवाय मला कोण आहे ग आय आय ग प्रण नको ग आय आय वे वे रे माझ्या लेकरा वे झिंगले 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 औ काय खवा करताय सुरू डंग आता साहेब देतील तव्हा औ मंजूर झाला म्हणून कळलं ना अव घरात येऊ द्यात तर खरं औ काय साहेबाचा घास आहे नाही म्हणायचा लटपट लटपट तुझे चालन हो पाहुणे मला म्हटला नाही त्या बिताडाला काय राव तुम्हालाच म्हणतो की मी बोला की त्या बाई कुठे गेल्या त्या हा त्या कोण त्या आता तुमच्यावर बोलत होत्या त्या हो हा हा त्या होय हा हा त्या त्या पण एवढे धापा का टाकताय नाही कोण मागे लागलं काय नाही बाई पुढे गेली बाई पुढे गेली नव नव ती बाई लई पुढे गेलेली आहे हा हा बरोबर असू दे असू दे पण त्या बाईचं घर कुठं आहे बाईचं घर हा पंचायत समितीत आलाय वाटत मी होय होय आओ शिपाई साहेब म्हणता तुम्हीच म्हणजे डंगाबद्दल आलाय म्हणा की हा तेच तर सांगायला आलोय उद्या साहेब स्वतः घेऊन येणार आहे अते तेवढं घर दावा बोलो बोलो नको तू बोलून गेलो बोला की तर बाईचं घर दाखवू अहो आता लई मोर गेली असेल तिथे गेली असेल आता कोपऱ्यावर जावा बरोबर बाई ग बाई याला म्हणतात नशीब याला म्हणतात बाईचा महिमा आणि आम्ही बघा अगं तुला माहिती आबांच्या समोर सुद्धा अशीच बडबड चालू असते त्याची मग आबासाहेब काही बोलत नाही काय बोलणार तो बोलू देईल तर ना आणि आबांना सुद्धा आता माहितीये की कृष्णा भोळा आहे साधा आहे निष्पाप आहे निष्पाप पुरुषाची जात आहे विसरू नकोस नाहीतर बघा राधे असं व्हायला नको भोळा लावेल लळा आणि फासात अडकवेल गळा सावधच राघव बाई नाही माझा कृष्णा तसा नाही मग कसा आहे डोकी नाही नमस्कार मास्तरीन बाई नमस्कार अरे रागावली ए सॉरी ए पुन्हा अशी डिंगल करणार नाही त्यातच तुझं भलं आहे भलं माझं भलं बाई साहेब माझं भलं बुरं कशात आहे हे मला फार चांगलं कळतं नाही माझं भलं मीच करू शकतो आणि माझं बुरं सुद्धा मीच करू शकतो नाही ती संधी मी इतरांना देत नाही आणि दादा खरं सांगू का ती संधी तुला तर नाहीच नाही हा तुला भलं करण्याची संधी मी तुला देऊ शकतो तू माझं भलं कर मी तुझं भलं करतो आणि स्त्री पुरुषांचं भलं एकमेकांच्या प्रेमातच असतं नाही का प्रिया गेले जाऊ दे नाही तरी जय थोबाड बंद कर निमुकट्याने निघून जा इथून दादे वाट सोड माझी नाही सोड वाट सोड नाही सोड हे बघ परिणाम वाईट होतील काय करशील ग मारशील मला तुकडे करशील माझे किंवा करशील माझं काय करशील ए राधे नाही तुझा बाप इनामदार असला ना तरी माझा बाप सरपंच आहे हे विसरू नकोस
आम्हीच निवडून दिलाय म्हणून हे विसरू नकोस. हो पण लायक असल्याशिवाय कोणी निवडून देत नाही. असं बाप सरपंच व्हायला जरी लायक असला ना तर त्याचा मुलगा म्हणून मिरवायला तू नालायक असे विसरू नकोस. नालायक मी नालायक आय नालायक मी आय पण नालायक माणसानं प्रेम करू नये असं कुठल्या शास्त्रात सांगितलंय. शास्त्र धर्म तुझं नाव जरी धर्म असलं ना तरी धर्म शास्त्र हे शब्द शोभत नाहीत रे तोंडात तुझ्या. हो मग ज्ञानामृत पाजणाऱ्या लहान मुलांना या शिक्षिकेच्या तोंडात नालायक वगैरे शब्द शोभतात. ए राधे जास्त शहाणपणा करू नकोस. सरळपणाने तुला सांगतोय माझ्या प्रेमाचा स्वीकार कर नाहीतर. नाहीतर काय. नाही सरळपणाने एखादी गोष्ट मिळत नाही तेव्हा ती कशी मिळवायची हे मला बघा बघा वहिनी पीक कस जोमानं आलंय ते. आबासाहेब तुम्ही त्याला चार चौघात मिसळाया माहिती घ्यायला पाठवलं म्हणून तरी सारं घडलं. नाही तसं बी असं पण खरं सांगायचं का नाही पोरगं नव्या नव्या गोष्टी शिकलं रात्रंदिवस राब राब राबलं आणि ओसाड माळावर माळ्याच्या माळ्यावाणी फुलिवलं. खरं सांगू का तुम्ही होतात म्हणून हे जमलं. त्याच असं आहे आबासाहेब मी फक्त राबायचं काम केलं. पीक पिकवायचं खरं काम किसनं केलं. गावकरी लय कौतुक करतात कोणाचं ते सरपंच आहेत नव त्यांनी तर पार झेडपी पर्यंत कौतुक केलं. म्हणजे नेमकं काय केलं म्हणायचं म्हणजे बघ डंबल तुझा. असू दे आम्ही जातो तुम्ही राज्याला वाड्यावर जेवाया. कोंबडे कापले. अरे कापलं नसं तर कापू. चला जाय मज्जा. अरे किसनिया तुला बोलायचं कवा कळायचं मोठं झाल्यावर. मग आता काय बारक आहेस वय थांब तुला बायकू चांती बायक. धर्मा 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 यशोदे यशोदे काय झालं दादा. काय झालं काय धर्मा कुठे आहे. नाही पण येईल तो. म्हणे येईल तो कधी येणार. काल रात्रीपासून गायब आहे तो. अगं अजून कुठे उंदडतोय तो. असेल मित्रांमध्ये गप्पा गोष्टी करत. मित्रांबरोबर गप्पा गोष्टी करत हरामखोर गप्पा गोष्टी करतोय. घराण्याची अब्रू धुळीला मिळवायला निघालाय. दादा दादा तो देवगावला गेलाय. देवगावला कशाला. कुठल्या तरी महाराजांचं प्रसिद्ध महाराजांचं प्रवचन आहे असं म्हणत होता तो. प्रवचन. यशोदे खरं सांगतेस तू. हो नक्की देवा शपथ. ठीक आहे निदान देवाचं नाव घेऊन तरी सुधारू दे. तू सुधरायला बिघडला कुठं. हे तुम्ही नाही तुमचं बंधू प्रेम बोलतंय पण गावात उच्छाद मांडल्या कारटाला ठाऊक आहे तुला. म्हणजे म्हणजे अगं राधेला आज रस्त्यात अडवलं त्यानं. कुणी भैया ना. नाही मी. आबासाहेब म्हणजे देव माणूस आणि राधा सुद्धा देवगुणाची मुलगी आहे. तुम्हाला कसं माहित. आलाय संपलं का प्रवचन. नाही प्रसाद वगैरे मिळाला असेल तर थोडा आम्हालाही द्या. डाव्या पायातला तुम्ही खा उजव्या पायातला आम्ही खातो. दादा हराम खोरा चुप थांब तिथंच. तुला काही माया बहिणी कळतात की नाही नालायक. मायगिरी देवा घे बहीण घरात आहे. नाही ती बायको. त्या राधेला बायको करून इनामदारांचा जावई मात्र होणारच. अरे पण रीती प्रमाणे आम्हाला सांगायला नको का स्वतःच गुण उदवतोस. भैया अरे मागणी घालायची होती तर दादांना सांगायचं होतं. कशाला. आबासाहेब आबासाहेब म्हणून वाकून नमस्कार करायला. मला प्रमाणापेक्षा जास्त वाकलेला आवडत नाही. माणसानं कसं ताठ मानेनं जगावं. ताठ मानेनं ताठ मनानं नव्हे. अरे असला अहंकार आणि घमेंडच मातीत मिळवते माणसाला. नम्रता हा भ्याडपणा समजत असाल ना तर मूर्खपणा आहे तुमचा. अरे ज्याचा मान त्याला देणं यात वाकण्याचा प्रश्न येतोच कुठं. ते तुम्हाला जमेल मला जमणार नाही. मला राधा हवी आहे बस. अरे पण काही रीतिरिवाज आहेत की नाही ती तुम्ही पाळा. पण मला जे हवं ते हवंच. सरळ बोटानं तूप निघत नसेल
बोट वाकड कसं करायचं ते चांगलं कळतं मला। अरे पण सरळ बोटाचा प्रयत्न न करता आधीच बोट वाकड केलंस तू। भैया एखाद्या पुराने मला रसद गाठलं असतं आणि ए तुकडे करून टाकेन त्याचे। काय रे तुझी तेवढी बहीण आणि बाकीच्या काय शेणा मिळण्याच्या बाहुल्या आहेत। मला माहिती आहे ती राधी हाडा मासाची म्हणून तुम्हाला हवी आहे। अहो ती राधीच वाकडी आहे दादा। या गावात माझे इतका हुशार धाडसी आणि स्मार्ट कुणी आहे का? शिवाय आपला ऐश्वर्य संपत्ती त्या राधेच्या बापाच्या बरोबरची आहे। शिवाय आपली सरपंचांची खुर्ची तुमचं मोठमोठ्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसून असतं। मग त्या राधेला झुकायला नको। पाहिलंस ऐकलंस ना म्हणे प्रवचन। अगं बाहेरनं जोडे खाऊन आलाय तो। उद्या तिच्या घरी जाऊन मागणी घालायची रीत तुम्ही सांभाळा आणि नाही ऐकलं तर माझी रीत मी तिला दाखव। पण दादाजीची इच्छा असेल तर एकदा प्रयत्न करून पहा। आणि जोडे खाऊ मला खात्री आहे दादा राधाचे आबा साहेब आपला अपमान करणार नाही। तू म्हणजे ठीक आहे। आता काय होते कोण जाणे। या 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 पत्रिका घेऊन आलोय। लेकीचं लगीन आहे। कुठे दिली लेकीला? इथे शेजारीच वडगावात बनीच्या घरी। चांगलं केलं चांगलं केलं। काय लागलं तर बिन घोरिया वय वय आम्हाला बी लेख हाय वय तर मग तिथं बी उरकून टाका की आपण। वा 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 त्याच इचारात हाय सरपंच तुम्ही कुठं वाट चुकला तिकडे तुम्हाला भेटायला आलो। हां बसा। काय रावसाहेब शेतकऱ्यांबरोबर कॉम्प्रोमाइज झालं की नाही तुमचं? काहीतरी तडजोड करायला पाहिजे। राधा ए बाळ राधा आले आले। काय बा अरे काका नमस्कार। नमस्कार कसं काय येणं केलं ना म्हटलं यावं। तुझ्या आजचा चहा पिऊन बरेच दिवस झाले ना म्हणलं तुला जरा त्रास द्यावा। अहो चहाच काय फराळ सुद्धा आणते तुमच्यासाठी बसा हा दोन मिनिटं। अगं पर असू दे खरंच अशा गुणवान पोरीचा पिता व्हायला खरंच भाग्य लागत। खरं आहे तुमचं। अहो माझी पोरगी लक्ष्मी हाय लक्ष्मी। हा पण ही लक्ष्मी सोन पावलांनी कुणाच्या घरी जाणार? ते आता त्या परमेश्वरालाच ठाव। समजा चालून मागणी आली तर? अहो तसं झालं तर बरंच आहे की। तुम्हाला सांगू का दौलतराव म्हणजे आमचं घरानं पडलं बघा श्रीमंत म्हणून इकडे कुणी काय फिरकत नाही आणि जे बरोबरचे आहेत तेनासनी काय वाटतं की आम्ही पोरग बळकू म्हणजे घर जावी करू। पण आम्ही काय तसं स्वार्थी नाही बर का। कसं आहे बघा पोरगी म्हणजे परक्याचं धन जिकडचं तिकडं पडलेलं लय बरं असतं। आमचं काय आहे उरलेलं जीवन आम्ही करू की हरी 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 एकट्यानं। आबासाहेब एकटाही राहू लागणार नाही आणि मुलगी नजरेआड होणार नाही असं स्थळ मिळालं तर। आहो दुधात साखरच झाली की हाय का एखादं स्थळ असं पाण्यात। माझ्या धर्माला द्याल तुमची राधा। काका तुम्ही मला आबांपेक्षा वेगळी नाही। अहो तुम्ही मला मुलगीच म्हणता माहिती मला पण तुळशीत भांगेचं रोपं उगवलं तर तुम्ही तरी काय करणार आणि आम्ही तरी। राधे आबा योग्य तेच बोलते मी। क्रूर कामांध आणि मदांध आहे तो धर्म त्याच्याबरोबर कुठल्याच मुलीचा संसार सुखाचा होऊ शकत नाही। राधा होय आबा। काका तुमचा अपमान करायचा हेतू नाही माझा पण यापुढे इथे येताना धर्माला विसरू नये। अहो नाही आबा नेटकी तुमची सेवा केली ना तर तुमच्या बहाणा आणि माझं डोकं। खरं आहे पोरी तुझं अगदी खरं आहे। आबासाहेब चूक राधेची नाही चूक आमची। आम्ही इथे यायलाच नको होत। लेकीला सून करायची घोड चूक मी करायलाच नको होती। राधा बेटी राधा माझा आशीर्वाद आहे तुला। सुखी रा सुखी रा बेटी सुखी रा। Krishna, Krishna, sword, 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 sword
तिला. अरे बापरे केवढं रक्त आलंय. तुला कुठे लागलं नाही ना? लागलं तर कुठ? इथे. बुग बुग. अरे आये, ए आये. अरे आईला कुठे बोलवतोस? जखम वर नाही, आज झालीय. असं होय? मग आईला बघू दे की. अरे असं काय करतोस? जखम काळ झाला झालीय. मग रागात दिसत नाही? रागलाच का काय? राधे, हे राधे, अगं राधे, दगडी पाला लावून चोळतो की खास खास. हा साहेब, आता हाय गय नको. फीत कापायची आणि देवालयाचं उद्घाटन करायचं. दादा साहेब, खर तर आपणच माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ आणि मानानं श्रेष्ठ आहात, तेव्हा हे शुभ कार्य आपल्या हस्तेच व्हायला पाहिजे. तसं नाही बर का साहेब? असं नाही. अहो, वयाच्या ज्येष्ठतेपेक्षा आणि मानाच्या श्रेष्ठतेपेक्षा माणसाची लोकप्रियता महत्वाची. अहो, आमचंच नवं या भागाचं लाडकं नेत तुम्ही, तेव्हा हे शुभ कार्य तुमच्या हातनंच व्हायला पाहिजे. कसं मंडळी? अहो दादासाहेब, गाव वर्गणी किंवा कुणाच्या एक पैशाची मदत न घेता स्वखर्चानं आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे, तेव्हा हे शुभ कार्य आपल्या हस्तेच व्हायला पाहिजे. मंडळी कसं? ठीक आहे, आता तुमची सगळ्यांची इच्छाच आहे तर मी कापतो फीत. पर साहेब, आमची एक महत्वाची अट आहे बरं का? कोणती? बोला ना. या काळ भैरवाच्या यात्रेला तुम्ही हजर असायला पाहिजे. एवढंच ना, दिली तारीख. मग कापली फीत, आणा कात्री. राम राम. राम राम. का पंप नेला नाही? अहो, उद्या शेवटचा दिवस आहे. जर शेतकऱ्यांनी नेला नाही तर ना सरकारचा फायदा, ना त्यांचा फायदा, ना तुमचा, ना आमचा फायदा. हा, हे लोक असंच करतात. त्यांनी वेळेत नेला नाही माल तर आम्हाला तुमच्याकडे यावं लागतं, तुमची वाट धरावी लागते. अरे, आम्हाला तुमचा खिसा गरम करावा लागतो. अहो, म्हटलेलंच आहे, एकमेका सहाय्य करू, आवघे धरू सुपंत. धरा धरा. हा, आता तरी धरा. हा, बरोबर आहे. मी नंतर येतो आपल्याकडं. हा, चलतो मी. लय गडबडीत दिसता. काय आहे? साहेबांची गडबड आहे. उद्या सत्कार समारंभ आहे, तिकडे जायचं आहे. काय कळलं का मंडळी? काय र? काय र? अहो नांगर, औषध मारायचा फवारा, बर, घरावरलं पत्र, 10 हेलपाट्या घातल्या तरी मिळत नाही. बर, नुसतं ये जा ये जा. पण बाईनं लई वशिला लावला, एका फेरीतच दंग मिळवला. खरं म्हणतो काय? खरं काय? आईची शपथ. हा, खोटं नाही सांगत. असं आहे वय साहेब, डंग घेऊनच घरी जाणार आहेत. कवा? कवा, उद्याच. असंही काय? आईला साहेबाजी उद्या गमतच करतो. Thank you.
बोललेला शब्द एकदम पुरा केलात की तुम्ही? म्हणजे काय तू सुद्धा कसा वाजत गाजत केलाय काय? बाकी साहेब अशी जर साऱ्याची मागणी पुरी केली असती तर आमच्या बाबांना आत्महत्या नसती केली. पण आमचा बाबा बाई नव्हता नव ते जर आम्हाला माहिती असत तर हिच्यापेक्षा देखणी बाई पाठवली असती. तुम्ही 10 डंक दिला असता आम्हाला. चूक तुमची नाही साहेब. कुणापुढे कसला तुकडा टाकावा ते आम्हालाच कळलं नाही. कृष्ण बरोबर आहे तुझं. आम्ही चुकलो. आम्ही आमच्या अधिकाराचा गैरवापर केला. खरोखरच गरजू लोकांना आम्ही विसरलो. जिकडे स्वार्थ लाभेल तिकडे आम्ही हात मारत गेलो. पण ह्यापुढे या गावातच काय जर आम्ही जिकडे जिकडे जाऊ तिथून एकही तक्रार येणार नाही. बरं बाई येतो आम्ही. अहो पण चहा. चहा नको आता. नारळी पौर्णिमेला राखीस पाठवून द्या. येतो. हाय राधा. हाय. चल बैस. नाही नको शाळेला उशीर होतोय. मग काय म्हणतोय राधेचा कृष्ण? शट अप. अगं चिडायला काय झालं? सॉरी. म्हणे सॉरी. तुला माहितीये ना मी एक शिक्षिका येते. आणि तो अशिक्षित मूर्ख अडाणी. काहीतरी तारतम्य आहे का? आणि तसा नसता तर समज सुशिक्षित असता उत्तम पोस्ट वरती असता तर तुला आवडला असता ना? नाही म्हणजे तसाही तो मला आवडतो ग. चला माझा अंदाज खरा आहे तर. ए तसं काही नाही. मोको सोगो. राधे मूर्ख तो नाही तू आहेस. अगर शिक्षण सोडलं तर काय कमी आहे का त्याच्यामध्ये? धाडसी आहे मायाळू आहे भोळा असला तरी क्रूर नाही. हा हिरो सारखा देखणा नाही पण शेतकऱ्याचा मुलगा जसा असावा ना तसा तसाच मर्दगडी आहे तो. नाहीतर धर्म आहे की एक शिक्षण सोडलं तर कुठला सद्गुण आहे त्याच्यामध्ये? राधे इतकी वर्ष वान स्त्री सारखी ओसाड पडलेली जमीन हिरवीगार बनवली आहे कृष्णानं. तसं तुझं जीवनही फुलवून टाकेल तो. फक्त तुझ्या मनाशीच तयारी हवी. बस बाय. माझ्या मनाची तयारी पण कसं शक्य? एका वराने गावरा माणसाला चिन्हाचा जोडीदार म्हणून स्वीकारणं कसं शक्य? एखादी खेळवळ अडाणीवरती सुद्धा या बावटाला पसंत नाही करणं. तरी तो माणूस म्हणून आवडला तरी नवरा म्हणून शक्यच नाही. मुलांची शिक्षिका मग त्या लहान लहान मुलं सुद्धा वेड्याची बायको म्हणून चिडवतील मला. खरंच तो शिकलेला रूपांतर असता तर किमान साक्षर तरी. पण जर आपणच त्याला साक्षर केलं तर सावित्रीबाईने ज्योतिराव फुले यांना का साक्षर केलं? मग ते शिक्षिका आहे मला काय अवघड आहे. मॅडम. अहो मॅडम. कसल्या विचारात गडल्या आहात एवढ्या? केव्हापासून चालताय? अहो अवघ 10-12 पावलं चाललात तुम्ही. फार गंभीर बाबा आहे का? नाही घरचे प्रॉब्लेम्स काहीच नाहीत पण केवळ वेळ घालवण्यासाठी नोकरी करतात तुम्ही. मग कसला विचार चाललाय एवढा? लग्नाचा तर नाही ना? हो हो धर्माचे वडील परवा दिवशी आले होते ना. काय झालं मग? जमलं ना. त्या धर्मा बरोबर लग्न करण्यापेक्षा जीव द्यावा विहिरीत. अगं 56 स्थळ येतील बाईंना. मग का थांबले आबासाहेब? लग्न आबासाहेबांना नाही करायचं बाईंना करायचंय. मुलगा तर पसंतीचा हवा ना. स्मार्ट हँडसम क्वालिफाईड श्रीमंतीला शिक्षणाची गरज नसतेच. मला तर बाई कृष्णाही चालेल. चला चला. त्यालाच करून घेते. मग काय कराय? कृष्णा अरे देवा. अरे बापरे बापरे. अरे देवा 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 देवा. आता काय करूया कृष्णाच? म्हणजे एवढं धान्य पिकवलं म्हणून याला शाबासकी देऊ की घरभर अशी पोती रचलीत म्हणून लाथा मारू? दोन्ही पाठीवरच करतात. हे घे पाठ. तुला वाटेल तिकड यू आणखी जवळ येऊ. कृष्णा काय म्हणू तुला? तू आता म्हणजे ती लय गोड वाटते बघ. चल राधा. मला का नाही लय आवडते बघ. खरं तुझ्याकडे शपथ.
पुरे चला आता कुठे जायचं कृष्ण काय हे घरभर पोतेर बिनबुडाच्या गाडग्यावरी पडतंय आता हसतच बसणार आहेस का उचलणार आहेस मला अगं मीच उचलणार या पट्टे शिवाय जगात उचलणार तुला हाईच कोण चल चल मीच उचलतो दादा ए किसने अरे हसाय ना काय झालं बिनबुडा काय झालं सारखं पडतंय कलटतंय बिनबुडाच गाडग काय झालं कोण कोण राधा किसन्या तुझ्या मायला तुझ्या अहो थांबा अहो घरभर सगळी अशीच पोती रचून ठेवली त्यानं काय नाहीतर काय अरे तुम्हाला माहितीये त्याच पोत्यावर पाय घसरला आणि पडली बिनबुडाच्या गाडग्यावानी गपले का अशी घरभर पोती रस्त्यात आता पिकच एवढं आरायचं मी काय करू मला ठेवलं चोर नेतील की काय म्हणला हे समजत धान्य आमचं म्हणायचं मग काय मी चुरून आणले आवा आबा काळ्या आईची देणगी आहे चिमटीनं घेतलं आणि गोण्यानं दिलं नाही पोरा हे तुझ्या आईची देणगी आहे तुझी देणगी आहे तुझ्या कष्टाची देणगी आहे तुला सांगतो आयुष्यभरात स्वप्नात देखील धान्याची एवढी राशी बघितली नाही तुझी आई कुठं आहे तिलाही शाबासकी देता राधिनी मला दिली तशी ज्वारी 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 म्हणजे झाले म्हणते ती स्वारी स्वारी लेखा तुला चॅनेस दिला तर ही पोती बी स्वारी न भरशील चला पडलं बिनगुडाच गाडग अरे हरिबा काय रे भगवान इकडं काय म्हणतोस बाबा तालुक्याला चालला वाटत होय तालुक्याचं जाऊन जरा काम आहे अरे एवढी काय गडबड आहे आता कुठं 9 वाजलत 11 ऑफिस उघडत हा तिथं 12:00 साहेब येतात होय ये जरा पत्ते खेळू ये खेळायला अरे ये की नग बाबा अरे ये अरे माझा भी किसास गरम आहे बघ अरे होय पण रक्कम तालुक्याला भरायची नव अरे त्याच रकमेत जरा भर घालून जा की अरे पण अरे बस रे बस की बर बर अरे कुणाचं भाग्य कुणाला गावलंय ही समधी रक्कम तुझ्या नशिबात असू शकते बघ होय खेळायचं काय होय टाका निघित टाकूय माझी सुंदर आजच्या सभेचे माननीय अध्यक्ष प्रमुख अतिथी कृषी मंत्रीजी इतर मान्यवर सत्कार मूर्ती कृष्णा आणि माझ्या बंधूंनो आज आपल्या आयुष्यातला सोन्याचा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण आपल्या गावातल्या एका तरुण पोरानं जास्तीत जास्त धान्य पिकवून फार मोठा आदर्श आपल्याला घालून दिलेला आहे आणि म्हणून त्या कृष्णाला कृषी भूषण हा प्रतिष्ठेचा मानाचा पुरस्कार आज आपण देणार आहोत तो पुरस्कार बहाल करण्यासाठी माननीय कृषी मंत्री जी मुद्दाम या ठिकाणी आलेले आहेत माननीय मंत्री महोदयांनी हा प्रतिष्ठेचा मानाचा कृषी भूषण पुरस्कार आपल्या गावातला लाडका कृष्णा याला बहाल करावा अशी मी त्यांना विनंती करतो बंधूंनो वास्तविक हा कृषीभूषण पुरस्कार आम्ही आबासाहेबांना देणार होतो परंतु आबासाहेबांनी आम्हाला पत्र पाठवून कळवलं की ह्या पुरस्काराचा खरा हक्कदार माझा कृष्णाच आहे आम्ही राज्य सरकारच्या वतीने हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे तेव्हा ह्या पुरस्काराचा स्वीकार कृष्णाने केलेला आहे कृष्णाने ज्या पद्धतीने मेहनत करून प्रगती केलेली आहे अशी सर्व शेतकऱ्यांनी प्रगती करावी अशी महाराष्ट्र शासनाची आपणा सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे तेव्हा या सत्काराला उत्तर म्हणून कृष्णाने आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्याला विनंती करतो कृष्णा
राम राम मंडळी। आता मैं काय बोलणार, ये अडाखोळा समजा गावाने ठरवलेला मैं माणूस, म्हणजे बघा ना कसं मी अडाखोळा बावीना पोर का पोर आणि आईच्या जीवाला घोर, पण या आबासाहेबासारख्या थोर माणसांनी स्वतःच्या जमिनीत मला मालकाचा मान दिला आणि आईच्या मदतीने मी आज इथपर्यंत आलो। माझ्या बाने आत्महत्या केली मान्य, पण या गावात मी माझ्या डोळ्यानं बघितले, परवा ज्ञानबाच्या बाने आत्महत्या केली, त्याला काय सरकार दोषी नाही, त्याला ज्ञानबाज दोषी। कसं ज्ञानबाच्या बाने शेतीसाठी कर्ज काढलं आणि ज्ञानबाने संगीत बारीवर उडवलं, आता तुम्हीच मला सांगा याला सरकार कसं दोषी असेल, सांगा की। आता परवा तुकारामानं आत्महत्या केली, काय गरज होती का एवढ्या धूमधडाक्यात लग्न करायचं पुरीचं? कर्ज बाजारीपणामुळे आत्महत्या करत असला शेतकरी तरी कर्ज कशामुळे होतो? आपल्या श्रीपतीला पाच पोरं, बघा कुटुंब वाढलं की खर्च वाढतो, खर्च वाढलं की कर्ज वाढतो, आणि मग कर्ज वाढलं की आत्महत्या करण्याची वेळ येते। म्हणून मी म्हणतो किमान एकरी एकच पोरग असावं। मला वाटतं मंडळी सर्वांनी हे लक्षात घ्यावं आणि मी जे करून दावलं ते आपण सर्वांनी करावं, भरपूर शेती पिकवावी आणि सर्वांनी सुखात नांदावं, एवढंच मला कळत, बाकीचं काही मी जास्त बोलत नाही। राम राम। यानंतर माननीय अध्यक्ष महोदयांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो। आज या ठिकाणी मंचावरचे उपस्थित सन्माननीय अतिथी या गावचे सरपंच साहेब तसेच माझ्या बंधूंनो, आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत ते तुमच्याच गावातील एका भोळ्या भावड्या कृष्णाच्या सत्कारासाठी, त्यानं कामच असं काही केलेलं आहे, मला या मंचावरून अध्यक्ष या नात्याने बोलण्याचा अतिशय आनंद वाटतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि अशा या कृषीप्रधान देशामध्ये कालपर्यंत ज्या कृष्णाला आपण सर्वजण बोळसट बावळट समजत होतो असा हा कृष्णा की ज्याने अतिशय महत्त्वाचा असा चमत्कार करून दाखवलेला आहे, आणि म्हणूनच मला असं सांगावंसं वाटतं की तो या आजच्या सन्मानाचा मानकरी आहे। आपल्या भारतामध्ये असं म्हटलं जायचं पूर्वी की प्रथमतः उत्तम असावी ती शेती, नंतर मध्यंतरी दुय्यम दर्जा दिला गेला तो व्यापाराला, आणि कनिष्ठ असावी ती नोकरी। परंतु बंधूंनो, मला आवर्जून आज सांगावं असं वाटतं, खेद वाटतो की आज शेती आणि शेतकरी याला कनिष्ठ स्थान आहे, म्हणून आपण सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाच्या द्वारे मला असं एकच सांगावं असं वाटतं की आपण सर्वांनी आपल्या शेतीकडे लक्ष द्या, आपली शेती सुधारा आणि या शेतीद्वारे आपल्या स्वतःला आपल्या गावाला आपल्या समाजाला आणि आपल्या देशाला पुनश्च एकदा सुजलाम सुफलाम करा। मी या ठिकाणी एवढंच बोलू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो, धन्यवाद। आईला आमचं शेतकऱ्याचं नशीब पण तुझ्या विषयी सदा मुंडलेलंच, पण आधी तुला धरला होतो, आमच्या नशिबाला कावा लागल तवा लागल, अरे कशाचं नशीब आणि कशाचं काय, घर भारी दमान घ्यासाव दमान घ्यासाव दमान पुसाव प्रेमान पुसाव प्रेम। आई आज लागते का नाही धार, जरा भार दे तू, आईला मलाच धार लागते का काय, घर भारी दमान घ्यासाव दमान घ्यासाव दमान पुसाव प्रेमान। कोय तर होती का सुरी होती, कोण राधा कसं ओळखलं? अगं हे हात आईचा नाही बाईचा आहे, ते लगेच ओळखलं मी। कशावरून कशावरून? अगं या तुझ्या फुलावणी मोमो हातावरून। आईला लहानपणी माणसाला आई आवडती आणि मोठ्यापणी बाय का आवडती ते आज मला कळलं। कळलं? हा खरंच? मग मग काय हे बघतीच आज पण हे काय, अरे खरंच रे किती गठ्ठे पडलेत हाताला, मग हाय का नाही मारतच हात मर्द। हसायला काय झालं, अगं मी काय हिरो आहे? अगं हे बघ अंग कसं जागरावानी आहे असं, हाय हाय तिकडे जायचं नाही, बाय कसं जागरावानी अंग आहे तुझं अंग आहे पुरे पुरे पुरे
जास्त पुढे जायचं काम नाही. कृष्णा तुला एक विचारू? विचार घे. समजा माझ्या सागी जर दुसरी बाई असती तर? अगं हात मरून टाकला असता. असं? अग राधा ती राधा गवळणी ती गवळणी नुसत्या फुगडी खेळायच्या कामाच्या. येते का फुगडी खेळता? आडोशाला उभं राहू. इथं बघायला कोणीच नाही, इथं बघायला कोणीच नाही. कृष्णा अग राधेनं तिच्या तोला मोलाचा तरी बघायचा. तेच म्हणते मी, उघड्या डोळ्यांनी बघून बी कुणाच्या इकड्यात पडती म्हणजे काय. अग आवडला सरदार आणि केला भरतार. अग सरदार ठीक आहे ग, पण घरचा ना दारचा असला काय कामाचा. आबासाहेबांनी काय कमी आहे? आयत्या पीठावर जावई ओढील रांगोळ्या आणि लेकाच्या राजात ऐकायला पुरण डोळ्या. कृष्ण आणि राधा. आबासाहेबांची राधा? मग गावात दुसरी कोण आहे अजून राधा? अहो चार पाच जणी तरी निघतील ना. राधा आहे पण कृष्णा नाही. एवढं मात्र खरं. हा लवकरच आबांच्या घरी हातावर पाणी पडणार. केव्हा तरी पडू दे की, नाहीतरी एवढी मोठी पुंजी साठवून कोणाच्या मडावर घालणार. याआधी इतकं गंभीर तुम्हाला कधीच पाहिलं ना. कालपासून बघते, एक शब्दही बोलला नाही माझ्याशी. माझं काही चुकलं का? नाही, माझंच चुकलं. म्हणजे? म्हणजे म्हणतात कंचे बी गोष्ट येळेवर करायची असते. तुझ्या बाबतीत तेच झालं पुरी. आबा हो पण. नाही ग, आईविना पोर वाढवली. वाटलं बापाची काळजी असं. पण तू चिंता करू नको, देवाला आहे माझी, देवाला आहे माझी चिंता. चला म्हणजे उतरा. चला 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 उतरा म्हणजे उतरा. चला चला चला. नमस्कार साहेब. नमस्कार. असू दे असू दे असू दे. आज अचानक बरी आठवण झाली आमची. आठवण काय रोजची ती, पर आज कर्तव्याची जाणीव झाली. ती जाणीवच आम्हाला इकडे घेऊन आली. आम्ही काही समजलो नाही. उगाच कानामागनं हात घेऊन घास खाणार नाही आम्ही. होय तर सर सर्व सांगून टाकू. काय आबासाहेब? अहो खुशाल सांगा, राणूजीराव काय परक आहेत का आपल्यास? तुम्हाला परक मानून आमच्या सात पिढ्या नरकात घालायच्या नाहीत आम्हाला. केवळ तुमच्या वडिलांच्या कृपेमुळे या गावामध्ये आम्ही जमीनदार म्हणून मिरवतोय. आबा ते जाऊ द्या. वडील माणसांनी एकमेकाला मदत केली, संबंध जपलं. आता तुम्ही संबंध वाढवा, त्याआधी संबंध जोडा. मी काही समजलो नाही. स्पष्ट सांगायचं तर आमची राधा तुमच्या घरची सून व्हावी अशी आमची इच्छा आहे. आमची सून? खरं सांगायचं तर केवळ तुमची आयपत बघून तुम्ही थांबलात. हवं आम्हाला घर जावं पाहिजे, धंदवलत नको. अवं हवं तेवढं सोनं घालू लेकीला आणि जावयाला बी. करणे धन्य राजाला बी लाजवल. क्षमा करा आबासाहेब, पण आमची तेवढी योग्यता नाही. अहो कुणी सांगितलं तुम्हासनी? माणसाला धना जोखणारा माणूस नाही मी. आम्हालाही धनाचा लोभ नाहीये, परमेश्वराने भरपूर दिलाय आम्हाला. पण आबासाहेब. पण काय? आता पण परंतु सोडा आणि नातं जोडा बघू. आबासाहेब हे नातं जोडण्यासारखं आमचं सौभाग्य दुसरं नाही. पण पुन्हा पण काय लावलं हे वय की नाही ते बोला. बघा कि सारखं पण. उद्या अमरला समजलं आणि त्याने डोक्यामध्ये राग घालून घेतली तर? राणोजी अहो आमच्या कानावर आलंय ते. अहो तुमची आबरू तीच आमची आबरू, म्हणूनच हा विषय आमच्या घरामध्ये ठेवलाय. तेव्हा माफ करा आबासाहेब. राग मानू नका आबासाहेब.
राधाकडे मान वर करून बघशील तर याद राख, बोलले होते ना वा? अगं पण मी मान वर करून बघायचं कारणच नाही, ती माझ्या गिटी आहे. चल आबांकडे चल, माफी माग त्यांची. अगं मी माफ मागायला कुठे नाही म्हणलंय, पण कारण तर सांग की. आता गेला उदळलेले गुण राधाला कुणी भी करून घ्यायला तयार नाही. अरे आबा साहेबांची इज्जत वेशीला टांगली. अरे गावाला येस बी नाही, कमन बी नाही. आबा आबा इथे काय बसलाय, जेवायचं नाही का? चला बघू. नाही मला भूक नाही, तू जे. झालं, भूक नाही भूक नाही भूक नाही, गेले दोन तीन दिवस हेच ऐकते मी. आबा हो जेमतेम दोन घास खाता आणि तसेच उठता पानावरून, माझ्याशी नीट बोलतही नाही तुम्ही हल्ली. आबा अहो माझी काय अवस्था झाली आहे याची कल्पना आहे का तुम्हाला? पुरी माझी काय अवस्था आहे याची कल्पना तुला आहे का? हे बघ, मोठ्या प्रेमानं तुला वाढिवलं. पोरी माझं काय म्हणणं आहे, पोरी पोरगा अगदी तोला मोलाचा श्रीमंत असावा असं बी माझं म्हणणं नाही. माझं म्हणणं आहे की तू दिखणी आहे, शिकलेली आहे, तेवढं तरी पोरगा पाहिजे का नाही? त्या खुळ्यापेक्षा धर्म बरा आहे. धर्म नाव काढू नका त्या नराधमाचं, अहो त्याच्यापेक्षा कृष्णा लाखो पटीनं चांगला आहे. शुद्धीवर आहेस का, काय बोलतीस काय तू? नाहीतर काय आबा, अहो श्रीमंती आणि शिक्षण सोडलं ना तर सगळ्या दुर्गुणांचा कोठार आहे तो धर्म. काय निवड आहे तुझी, काय निवड आहे, ही एड खुळ तुझी निवड. आज तुझ्या मारीनी निवड. आबा आबा असं काय करताय? काय करताय वहिनी? आबासाहेब लेकरू येड आहे, कुळ आहे. आबासाहेब आम्ही आता छत हे गाव सोडून चाललोया, काय चुकलं मागलं असेल तर माफ करा. आम्ही येताना जेवढं घेऊन आलो होतो तेवढंच घेऊन चाललोया. तुमच्या कंच्या बे गोष्टीला हात लावला नाही. आबासाहेब अहो ते खात्री करून घ्या. आबासाहेब आबासाहेब पोराला माफी करा, मी तुमच्या पाया पडते पदर पसरते. या लेकराकडे बघून नाही पण या रान म्हणून बाईकडे बघून. शांत व्हा, अहो तुम्हाला मी काही जा विचारायला नाही आलो. तर मग कृष्णाला जावई करून घ्यायला आलो. देवा शकत नाही वहिनी, जे घडतं ते विधिलिखित असतं, ते कुणी भी बदलू शकत नाही. परमेश्वर करतो ते बरोबर असतं. जा परत घराकडे जावा. ए फिरव रे बाबा गाडी फिरव. चला वहिनी. ओहो यू आर लुकिंग सो ब्युटिफुल टुडे. प्रिया तू फार माऊसवर जा, मी आलोच. धर्म मला तुझ्याशी बोलायचंय. येस व्हाय नॉट, बट नॉट नाव. मी माझं काम उरकून येतो, हे बघ तू पुढे वाट बघ, मी आलोच लगेच. हा मला फार महत्वाचं बोलायचं, चल रूम वरती. तू एक काम कर, काय असेल ते इथेच बोल. धर्म हा बोल ना. मला मला दिवस गेले. मग अरे मग काय म्हणतोस, आपल्याला लग्न करायला हवं. लग्न तुझ्याशी? प्रिया डार्लिंग मी फक्त तुझ्याशी खेळ खेळलो, वासनेचा खेळ. काय खेळ? खेळ नाही तर काय,
अगं तुझ्या मर्जी विरुद्ध मी तुला उचलून तुझ्याशी केले ती फक्त एक रंगबाजी होती। चला आता प्रेम भीम करायला कुणाला वेळ आहे? आणि खरं सांगू का डार्लिंग, तुझ्या आधी माझ्या आयुष्यात खूप मुली येऊन गेल्या, काही स्वतःच्या मनाने आल्या आणि काही तुझ्यासारख्या मनाविरुद्ध बळीच्या बाकऱ्या झाल्या। नीच आणि मी, अगं केवढी मस्त तयारी केली आणि तू कशाला मूड घालवतीय? हे बघ अशी जफार मावसो मस्त पैकी बियर सखणा कबाब, ऐ मस्त तयारी आहे, थोडी कळ का? आणि वेळ तुझा निघत नसेल तर मग मी येईपर्यंत माझे जवान मित्र आहेतच की? जास्त फडफड करू नकोस, कळलं ना? जिवंत राहायचं असलं ना तर खोबड बंद कर। धर्म हात सोड, हे पैसे घे आणि कुठतरी मोकळी होऊन ये आणि तिथंच दुसरा नंबर लाव त्या राधेसाठी। इम्पॉसिबल, राधा फक्त आणि फक्त कृष्णाची आहे। फक्त कृष्णाची नाही, राधा फक्त या धर्माची आहे, फक्त धर्माची। आई एम सॉरी प्रिया, आय लव यू सो मच। तुला तुला तुझ्या होणाऱ्या बाळाचा बाप म्हणून यावं आहे ना? होय हो ना, आय प्रॉमिस यू, तू फक्त माझ्यासारखं वाग। चल चल माझ्यासोबत फार्म हाऊसवर, घाबरू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव। आय लव यू सो मच। चल धर्मा अजून कसा आला नाही? तो आल्याशिवाय सुरुवात भी करता येणार नाही। साला सामने मैं है मगर हक नहीं, जिसका इंतजार है वो अभी तक नहीं। ये करे बस, राधाला घेऊन येणार होतास ना? अरे मौज मजेला राधा काय आणि प्रिया काय, बाई असली म्हणजे झालं। पड बंद कर, व्हा बाहेर, गेट आउट। अरे अरे पण काय झालं? आउट। अरे अरे पण ऐक, हा मला माहिती आहे तुमचा जीव कशा अडकलाय, तुमची ताण नाही बघायची, उचला उचला, घ्या घ्या घ्या, लाजू नका, व्हा बाहेर चल। हे बघ संत्या, हिचा धाकटा भाऊ, बाकी तुला सगळं सांगितलं, काम पत्ते करून लक्ष ठेव, नाही तर पिऊन पडतील कुठेतरी, लक्ष ठेव त्यांच्यावर, काम झालं पाहिजे। अरे एकदम वेडे आहेत रे ते, एक नंबरचे बेवडे साले, कधी सुधारणार नाहीत। बोल प्रिया डार्लिंग, काय काम होतं तुझं माझ्याकडे? व्हॉट एक्झॅक्टली यू वॉन्ट फ्रॉम मी? बोल। लग्न आणि पती म्हणून तू? येस ऑफकोर्स डार्लिंग, सॉरी प्रिया, मगाशी रागाच्या भारात मी नको ते बरळलो, पण खरं सांगू का, पोटात दोन घोट गेले ना, असं काहीतरी व्हायला होतं बघ, सारा सारा विचारशक्तीच नष्ट होते। प्रिया माझ्यातून नको ते घडलंय त्याचा पश्चाताप होतोय मला, पण त्याची सजा मी भोगतीये आणि तू जर फसवलंस तर फक्त आत्महत्येचा। असं नाही बोलायचं, मी तुला फसवणार नाही, आयुष्यभर तुझी साथ करेन, खरंच अगदी शेवटपर्यंत। फक्त एक अट आहे, काही करून त्या राधेला फक्त एकदा घेऊन ये। नाही, प्राण गेला तरी बेहतर, पण विश्वासघाताचा बाप मी नाही करणार। मग तुझ्या पोटात वाढणाऱ्या बापाची जबाबदारी मी घेणार नाही। धर्मा जा जा, वाटेल ते कर, मर प्राण दे काही कर, मला काय एक ढुंढ सह मिळेगी। मी मरा धमा राक्षस आहे तू, राक्षस। हे शब्द ऐकायचेत मला त्या राधीच्या तुंडून आणि खतखत हसायचंय। माझ्या बापाला हकलतीये, माझ्या बापाचा अपमान करतीये,
बावळट कृष्णासाठी तिने मला नाकार मला झिडकारलं दीदी सोडा मला राजू राजू एवढी तडपडतीयस कशासाठी आता तो राजू सुद्धा माझ्या पिंजऱ्यातला पोपट आहे धर्म नको तुला वाटेल ते माझं कर काय करायचं ते पण त्याला सोड माझ्या मृत आई वडिलांची एकच तर निशाणी आहे ती आणखी एक निशाणी माझी वाढतीये तुझ्या पोटात ए सांभाळ रे दोघांना धर्मा धर्मा ओ भाभी रस्ता तो छोडो ए भाभी जांच्या आधी बघ ते भूत आहे का बाई आहे पाय तर सरळ आहे पाय सरळ आहेत ओ बाई मध्ये का आलाय का अडवताय का रस्ता आमचा तुम्ही कोण प्रिया आणि बुरक्यात हो आबा हा प्रसंग माझ्यावर यायला नको होता पण कसला प्रसंग कुणी आणला दिवसा उजेडीस भेटणार होते पण वेळ निघून जाऊ नये आणि होणारा अनर्थ टाळावा म्हणून आताच भेटते शेवटी राधा माझी बाल मैत्रीण आहे तिचं भलं बुरं पाहणं माझंही कर्तव्य आहे पण काय झालं ते तरी सांग उद्या सरपंचांच्या फार्म हाऊस वर या तिथे समजेल सर्व प्रकार म्हणजे या उद्या निघते मी ए अशी जाऊ नकोस हे बघ हे बघून कुणीतरी घाबरल मरल बस गाडीत नको तुम्ही जा मी येईन काय म्हणायचं या पुरीला तू हन शांत हो पुरी शांत हो असं त्या किसल्यानं केलं तरी काय ते एडखुळ आहे हो काय आबासाहेब एडखुळ अहो खुळ नाही ते खुळ्याचं स्वांग करतोय फक्त अहो आबासाहेब नाटक करतोय तो आणि त्याची आई सुद्धा म्हणून तो जग फसत सांगते लाज सोडून तुमच्या कृष्णाच्या वासनेची बळी ठरले आई होणार आहे त्याच्या बाळाची ती नाही शक्य नाही अरे ते बघते आबा हो अहो तुम्ही तरी थांबवाय सगळ्यांना माझी शपथ आहे तुम्हाला ए तू याच्या संगत मिळीस तरी मला परवा नाही सांगून ठेवतो निसंतान म्हणून जगेन निसंतान म्हणून मरेन अहो पण असं काय केलंय त्यांनी का मारताय त्यांना का हकलताय गावाच्या बाहेर खुळा म्हणून आलाय आणि गावच्या पोरीना असून चालला हा नाही कृष्ण देव आहे देव या राधेचा काय हो या राधेचा देवच आहे तो मी मनानं वरलेला माझा पती आहे तो कोणाला काय म्हणायचंय आता अरे बोला ना बोला आता गप्प का अनावरस पोराचा बाप होणाऱ्या माणसाशी लगीन करणार आहेस तू साफ खोट आहे प्रियाच्या भावाला ओलीस ठेवून धर्मांना रचलेलं कुभांड आहे मैत्रिणीची आवृत्ती आपली अग्री म्हणून इतके दिवस गप्प होते मी पण आता गप्प बसणार नाही आबा प्रियाच्या पोटात धर्माचा अंकुर वाढतोय अरे राजू माफ करणार आहे किती रडशील अजून पण दीदी याच्यातून आपली सुटका कधी होणार होईल रे बाळा होईल आता खेळ तुमचा चालायचा नाही या बिजलीशी गाठ माझी हाय हाय या बिजलीशी गाठ माझी हाय काय रे काय रे मजा आली यार काय रे पोरगी आणली होतीस अरे जिथं धर्मा तिथं मजाच मजा दिलखुश दिलखुश कर दिया क्या लड़की होती अरे वो लड़की तेरे लिए दी अपना दिलखुश अपनी जान अपनी जाने जिगर तो ये है हाय हाय ये मित्रा तेरा तो हो गया
अब मेरा क्या होगा? चालानू तुमची दारूची व्यवस्था मिस करायची, तुमची ह्याची व्यवस्था भी आम्हीच, हा ते काय नाही तुमचं तुम्ही बघायच, चला चला चला, एवढा खर्च मी नाही करू शकत, चला। संत्या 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 गाव गोळा झाले वाटत, चल चल लवकर चल, भेटतोय काय? अरे हाडा जागेवर ऐकते नाही, चल चल लवकर चल, पळ गाडी काय? अरे तू पळला तो घरमा, अरे ते बघ ते शेपूत कसं पळतं ते संत्या, तू यांना कोण नाही बघ तुझ्या हराम घरा। अरे कशाबद्दल? या तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो। अरे गावात उद्दामपणाने वागतोस तू, लाज वाटायला पाहिजे तुला। आबासाहेबांनी तुला ठोकरलं, राधेनं तुला ठोकरलं। अरे तुझ्या अशा या नीच वर्तनाने गावात जगायची लाज वाटायला लागली मला। आबा मला वाटतं या प्रश्न, एक शब्द बोलू नकोस। पुरी ये इकडे, नालायक माझी अब्रू पार चवाट्यावर मांडलीस तू, ऐक, तिच्यावर बलात्कार केल्याची आणि तिच्या भावासह तिचं अपहरण केल्याची तक्रार ती पोलिसात नोंदवून आली आहे। तुझ्या नीचपणाचा तुझ्या पापाचा घडा आता पुरेपूर भरलाय। तुझ्याकडे फक्त दोन मार्ग आहेत, एक ही सरकारी बेडी अथवा ही लग्नाची बेडी। बोल बोल काय पत्करणारेस तू? जिंकलीस तू, शाबास बादनी, सुन घेऊन आलीस तू, घेतलेली शपथ खरी केलीस तू। ही कशाला? अगं तू सवाशी नाही, तू सोळा नवरा नवरी। नाही नाही, या जुन्या चालीरीती विसर आता। आहे अगं एवढ्या हिमतीने तू सारं घडवलं, तूच ओळख की आम्हाला? अरे कुठे टाकायला लागली? अरे हात मुर्त्या जाग मान। अगं आज जाऊन काय करू? राधा झोपली असेल ना आत? नाही जागीच आहे ती। अरे नको सकाळी बघू। अगं अगं तू काय टाकायला लागलीस मला? झोपली नाहीस रे अजून? अगं यावेळेला आम्ही देवा ना आलो, झोप नाही आली तुला? असं काय विचारताय जसा? आईने मला का टाकायला असेल ग? छान, आता हे पण मीच सांगायचं का? आता मास्तरीने मला शिकव की मला। अहो आता आपण संसार सुरू झाला की नाही म्हणून। संसार म्हणजे काय ग? झालं इथून सुरुवात आहे होय। अहो आता आपलं लग्न झालं की नाही? हा आपण दोघं नवरा बायको झालो की नाही? आता आपला संसार सुरू झाला आणि आपला संसार हसत खेळत व्हावा म्हणून आईने पाठवलंय तुम्हाला इथे। हा त्या जायला मग यात काय अवघड आहे? मग तू मला गुदगुल्या कर, मी तुला गुदगुल्या करतो। पहिला असं कसं झालं? काय भानगडे राधे? काय झालं ते बघा ना। हे बाबा आम्ही आमचा संसार हसत खेळत करतो, तुम्ही तुमचा संसार हसत खेळत करा। राधे राधे राधे।